आणि हे बघा आपल्या बागेतील नवीन फुलं सगळे दिवस ते मला आठवत आहेत आणि डोळे माझे ना भरून घेतात. इतका त्रास आहे आम्ही सहन केलेला आहे. मस्त असा घमघमाट सुटला आहे. आणि हे बघा आपलं ताट बघा तयार झालं आहे. पण खरी गटारे आमच्याकडे आज कोणी साजरी केले ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती छान वाटतंय वातावरण. आणि मस्त अशी मोगऱ्याची फुलंसुद्धा फुललेले आहेत बघा. समोर गुलाब फुललेले आहे. तुम्हाला ना एक गंमत दाखवते. हे बघा हे 2 बछडे पूर्ण चिखलाने माखलेले आहेत. त्यांना आता बांधून ठेवलंय. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आमचं लक्ष नसताना आम्ही आमच्या कामामध्ये गुंग होतो आणि दोघं जण कधी गायब झाले. रानात गेले होते मागच्या रानामध्ये. आणि जसा पाऊस चालू झाला जोरदार तसे दोघं जण पळत आले आणि पूर्ण चिखलाने बघा माखले होते. त्यांना आता बांधून ठेवले कारण त्यांना आता आंघोळ घालायला लागली. आणि सकाळी सकाळी आपलं हे काम वाढलेलं आहे. हा पांढरा बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. हा बघा पांढऱ्याचे पाय वगैरे बघा. काय रे वाग्या जोरा जरा आपलं लक्ष इकडे झालं का लगेच बाहेर रानामध्ये. वाग्या हो वागू चला आता आंघोळ्या करायला चला. आणि हे बघा आपल्या बागेतील नवीन फुलं जे पहिल्यांदा फुललं आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते. किती सुंदर बघा कलर आहे. वा वा मस्त बघा. आता मी सर्व निरीक्षण करत होती म्हणजे कुठली कुठली फुलं आलेत ती. वा मस्त जास्वंदी आहे. नाही घ्यायचा पुन्हा तो 2च कपडे ठेवायचे पुसायला. पिवळावाला बसायला तो हा कपडा आहे त्याला. बस खाली. मध्ये रवींद्र महाजनचं ऐकलं एवढं मला वाईट वाटलं ना. अरे पण देख तुला काय झाला जास्त पैसे पण बरे नाही. पण मुलगा असताना मुलगा बायको आहे तरी पण मुलगी परिस्थिती विचार करा. माणसांची हेच तर आहे ना. मुमताज किती दिवसांनी माहिती पडली. मुमताज नाही तिचं नाव काय दुसरी प्रवीण बाबी किती दिवसांनी माहिती पडली. मी दिली करोडोनी पैसा. चला जाओ तुझी डोळी ठोक टाक. आण त्याला पहिला पकडू. इकडे आण पहिला माझ्याकडे अण्णांचं डोळी ठोक. कळणार तो आता वजनदार झालाय तो. आता फटका देव देव ही बघ. आत्ता त्यांना आंघोळ घातली आणि त्याला आता बघा मस्ती करायची शेरूला. बघ्या चल तुला गाई कर तू. चला चला ही काठी घेते तरी पण तो घाबरत नाही बघा. तो उलट जास्त खेळून दाखवते. शेरू मस्ती नाही करायची. वाघ्या तू गुड बॉय आहे ना. वाघ्या तू गाई करा. वाघ्या आमचा गुड बॉय आहे बघ. वाघ्याला खाऊ देणार बघ. हां वाघ्या चला इथे गाई करा. चला चला दोघांनी पण गाई करा. बसा इथे. चला चला खाऊ कोणाला पाहिजे. कोणाला खाऊ पाहिजे. खाऊ कोणाला पाहिजे. वाघ्या तुला खाऊ हवा ना. हां माझ्या वाघ्याला मी खाऊ देणार बघ. बघ वाघ्या माझा गुड बॉय आहे बघ. हां एकदम चुपचाप बसायचा. गाई करा त्याला गपचूप. मग खाऊ देणार ना. मस्तीखोर. तर कांदे बघा आज चुलीत टाकलेत भाजायला. वाटप काढायचे ना तर चूल रिकामी होती तर म्हटलं टाकूया पटकन. जरा वेळ राहायला पाहिजे अजून. ह्याची पण चव चांगली येते. फक्त एवढंच की करपले नाही पाहिजे.
शेतीला फिनिश का हा बस तुझी काही करायचं आता बस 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 लागायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मागे बघा तुम्हाला शेरूचा आवाज येत असेल. आज जाम मस्ती करतो आहे शेरू. खूप खूप आज सकाळपासून त्याचा धिंगाणा चालू आहे. तर आत्ता बघा मी वाटप काढायला घेतलं आहे. म्हणजे कांदे चुलीमध्ये बघा भाजायला ठेवले. आता खोबरं किसायचं आहे. तर सगळ्यात आधी तुमच्याशी एक आनंदाची बातमी शेअर करते. 16 जुलै आणि आज वार आहे रविवार. तर गेल्या वर्षी 16 जुलै या दिवशी आपण इथे राहायला आलो आणि वास्तुपूजा होती गेल्या वर्षी. म्हणजे माझ्या लक्षात होतं, मी तसं कुणाच्या बाबाला म्हणाली पण की वर्ष झालं आपल्याला इथे येऊन. आणि होतं ना वास्तू तथास्तू म्हणते. ही आपली वास्तू जी आहे ना, काय आता तुम्हाला सांगू, तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून की वास्तू ही आपली किती छान आणि सुंदर आहे. ती खूप आनंद होतो आहे. म्हणजे कधी वर्ष निघून गेला काही माहिती पडलं नाही. असे इतके दिवस बघा भराभर निघून गेलेले आहेत. म्हणजे मला स्वतःला पण ते खरं वाटत नाही आहे की आपलं स्वतःचं घर उभं राहिलं आणि आपल्याला इथे येऊन आता वर्ष झालं आहे. काल बराच वेळ आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या कुणालच्या बाबांच्या आणि माझ्या. कारण सगळे जे दिवस असतात ना भराभर ते आठवत होते की कसं आपण त्रास सहन करून हे घर आपण उभं केलं, किती कष्ट केले. म्हणजे अंगामध्ये ताप घेऊन आम्ही इथे काम केलेलं आहे कुणालने सुद्धा आणि मी पण. कुणालचे बाबा जास्त करून मुंबईमध्ये असायचे त्यावेळेस जेव्हा घराचं काम चालू होतं ना तेव्हा. आता मी सांगायला गेलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. खूप सर्वांनी त्रास दिला होता आम्हाला हे घर बांधताना. काल मी कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेली आहे की तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही सांगा, मी त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओच्या माध्यमातून. एक सेपरेट व्हिडिओ आपण तयार करूया. आणि बऱ्याच अशा कमेंट्स आलेल्या आहेत की तुमचा प्रवास तुम्ही शेअर करा किंवा यूट्यूबचा जो तुमचा प्रवास आहे ना तो तुम्ही शेअर करा म्हणून. तर नाही करणारच आहे. जसा मला वेळ मिळेल ना तसे मी व्हिडिओ ते करायला सुरुवात करणार आहे. एवढंच सांगते की खूप खूप कष्ट आणि खूप खूप त्रास सहन करून हे आपलं घर आहे ना उभं राहिलेलं आहे, जे मी तुम्हाला शब्दात पण नाही सांगू शकत. म्हणजे आत्ता पण बघा मी तुमच्याशी बोलायला गेले ना, माझे सगळे दिवस ते मला आठवत आहेत आणि डोळे माझे ना भरून घेतात. इतका हा त्रास आहे आम्ही सहन केलेला आहे आणि तो सगळा त्रास दिलेला आहे आपल्याच माणसांनी. त्याच्यामुळे जास्त काही बोललेलं बरं नाही. पण त्यातून पण आम्ही बाहेर पडलो. पूर्ण सपोर्ट फक्त माझा नवरा ह्याच्यामुळे शक्य झालेलं आहे, नाहीतर ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. आता काय सांगू तुम्हाला, मी सांगेन तुम्हाला व्हिडिओतून. तर चला सगळ्यात आधी आपण जेवण करून घेऊया. आज गटारी अमावस्या साजरी करणार आहे आमच्याकडे. तुम्हाला मी सांगते आमच्या डोक्यातून निघूनच गेलं होतं. आम्हाला माहीतच नाही की गटारी अमावस्या आहे म्हणून. म्हणजे श्रावण महिना लागणार हे लक्षात होतं पण ते कधी श्रावण महिना लागणार आहे काही नाही. कारण कॅलेंडर कधी आम्ही चेक करतच नाही, कारण इतकं काही वेळच नसतं कामाच्या ह्याच्यातनं. तर काल रात्री की नाही कुणालच्या बाबांचा फोन आला. त्यांचे एक खास मित्र आहेत, त्यांनीही फोन केला होता. अरे म्हटलं गटारी वगैरे साजरी झाली की नाही. तेव्हा मग एवढं गटारी म्हटलं कधी. तेव्हा मग आम्ही कॅलेंडर चेक केला तर झालं. म्हटलं चला मग आता इमर्जन्सीमध्ये सगळं अचानकपणे घाईघाईने सगळं आता तयारी करायला घेतलेली आहे. म्हटलं सण वाया घालवायचा नाही, करायचा सण. थोडीशी म्हटलं गडबड होईल चालेल. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी वाटप काढून घेणार आहे. कुणालचे बाबा तोपर्यंत येतीलच, ते येईपर्यंत सर्व मी तयारी ना करून ठेवते. म्हणजे एकदा वाटप आपलं तयार असले ना का बाकीच्या गोष्टी बघा सहज होऊन जातात. आता बघते जर का जमलं ना तर एखादी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते, पण बघते कसं जमते ते. म्हणजे मागे एकदा व्हिडिओमध्ये ना तुम्हाला ते ह्याचं चिकनचं बघा रस्सा असतो ना, म्हणजे कालवण बघा पातळ असतं ना सूपसारखं बघा आपण बनवतो भातावर टाकून खाण्यासाठी, ते मी दाखवलं होतं. आणि मला कमेंट पण होत्या एका ताईंच्या की ताई दाखवा तुम्ही ते कसं तयार केलं कालवण ते. तर बघते जमलं तर पटकन ते शेअर करते. आता वाटप कसं तुम्हाला माहिती आहे, म्हणजे सांगितलेलं आहे मी बऱ्याच वेळा की वाटप कसं काढायचं कांदा खोबऱ्याचं. तर ते मी आधी करून घेते. चला मग पटा घेतलं अजून आपली आता जेवणाची तयारी बघा तुम्हाला दाखवते. हे आपलं वड्याचं पीठ आहे ना ते मळून ठेवलं आहे. इन्स्टंट वड्या एक 10-15 मिनटं ठेवणार. आणि हे बघा आपलं हे वाटप हे पण रेडी आहे. आणि चिकन पण आपलं आणलेलं आहे, कुणालच्या बाबा आले. आता ही हाडं ना काढलेली आहेत, त्याचा रस्सा तुमच्याशी शेअर करते आहे मी. आणि त्यात बघा काय साहित्य घेतलं. हे घेतलं थोडंसं मीठ, तिखट मसाला, थोडासा हळद आणि हे बघा इथे लसणीची पेस्ट आहे. आता हे सर्व ना जरा एक 10 ते 15 मिनटं या हाडांना लावून ठेवायचं. कुणालच्या बाबा लावून ठेवतात.
पाऊस पण आला. तर चिकन बघा आपलं मॅरिनेशन होत होतं ना, तोपर्यंत मी बघा हे दुसरंवाला चिकन आहे ना ते फोडणीला घालून घेतले. त्याला आता कड येईल. आणि इथे भात लावून घेतलं आहे. आता फक्त आपलं जे कालवण असतं ना ते बनवायचं राहिलं आहे. ते मी झटपट तुमच्याशी रेसिपी शेअर करते. तिथे टोपामध्ये बघा तेल ठेवलं आहे मी गरम करत. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे 2-3 तमालपत्र घ्यायची. ह्या तमालपत्रांना चव एकदम भारी येते. आणि ही बघा ही थोडीशी लसूण. आता लसूण कशी मॅरिनेशनमध्ये टाकलेली आहे त्याच्यामुळे जास्त नाही घेतली, बस झाली इतकी. चला जरा तेल आता गरम होऊ दे. सगळ्यात आधी ना आपण ही तमालपत्र टाकूया. नंतर ही जी लसूण आहे ती लसूण चांगलीशी लाल करून घ्यायची, म्हणजे एकदम चवनं भारी येते एकदम. आता त्या तेलामध्ये टाकायचा तिखट मसाला. आता आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा आणि गॅस स्लो ठेवायचा, नाही तर तो मसाला ना सगळा जळून जाणार. तर गॅसने मी स्लो ठेवलेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं बघा, हाडं आहेत ही, जास्त करून चिकन नाही घेतलेलं, हाडंच आहेत ती. हाडांचं सूपच चांगलं लागतं. आता हे व्यवस्थित जरा ना परतून घ्यायचं. आता आपण त्यात ना थोडीशी हळद टाकूया. नावाला फक्त टाकायची कारण मॅरिनेशनमध्ये आपण टाकलेलं आहे ना. आता त्यात टाकायचं पाणी. हे सर्व ना धुवून घेतले ते सगळं पाणी टाकतं त्यामध्ये. आता हे कसं थोडंसं पातळ असतं, म्हणजे वाटपाचं प्रमाण ना ह्याच्यामध्ये कमी ठेवायचं. आत्ता ह्याच्यात मी टाकते वाटप. आता मगाशी म्हणाल्याप्रमाणे वाटप ह्याच्यामध्ये कमी ठेवायचं, म्हणजे एक प्रकारे सूप बघा कसा असतो तसं प्रमाण ठेवायचं ह्याचं. आणि कोणाला सर्दी वगैरे होत असेल ना तर हे प्यायचं, सगळी सर्दी वगैरे तुमची गायब होऊन जाईल. इतकं हे मस्त लागतं, टेस्टी एकदम. आता की नाही ह्याला जरा कड येऊ दे, तोपर्यंत मी ह्यात टाकते मीठ. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि सगळ्यात शेवटी गरम मसाला शिजल्यानंतर. आता ह्याला जरा ना उकळी येऊ दे. आणि हे बघा आता उकळी आलेली आहे. आता इथे मी गॅस आहे ना एकदम स्लो करून टाकते. आणि स्लो गॅसवरती झाकण ठेवायचं ह्याच्यावरती. आणि जितकं आपण शिजवू तितकं हे चांगलं असतं. म्हणजे यातला जो अर्क असतो ना हाडांचा तो सर्व ह्या रशामध्ये उतरतो आणि मग रसा आपला एकदम टेस्टी बनतो. आता हे शिजू दे. सर्व जेवण ना मी आज चुलीवरती करायचा विचार केलेला, फक्त वाटप तेवढं मी आता चुलीवरती भाजून घेतलं. कारण आहे ना चूल आहे ना पेटत नव्हती, म्हणजे जशी पाहिजे ना तशी नव्हती पेटत, खूप स्लो. आणि पाऊस पण चालू आहे त्याच्यामुळे लाकडं कशी थंड पडलेले आहेत. आणि हे बघा लाईट पण गेलेली आहे. आता तो चार्जिंगचा बल्ब आहे ना त्याच्यामुळे हे उजेड राहिलेला आहे. याची सगळी गडबड चालू असते. नाहीतर आज चुलीवरचाच सर्व बेत होता. पुन्हा जेव्हा खायचं होतं चुलीवरचं. खूप वेळ मी प्रयत्न केला पण नाही, ते लाकडं खूपच थंड पडलेले आहेत. त्याच्यामुळे एवढं जाऊ देत, आपण आज गॅसवरच करूया सर्व जेवण. तर सर्व वडे पण मला चुलीवरतीच करायचं होतं आणि तशी मी तयारी पण केली होती काल रात्रीपासून, पण नाही शक्य झालं. चला आता हे आपलं कालवण ना शिजतं आहे, तोपर्यंत मी माझं जे थोडंफार बाकीचं काम आहे ना, म्हणजे भांडी वगैरे मला थोडीशी जमा झाली ती घासून घेते. नंतरला मला वडे करायचे. आणि दोन्ही गॅस कशा आता बिझी आहेत, म्हणजे एकावरती चिकन टाकलं शिजत आणि एकावरती हे कालवण. आणि बघा लाईट पण आलेली आहे. चला करूया फटाफट. हे बघा हे आता आपण जरा ना बघूया, मस्त असा घमघमाट सुटलाय. आता ह्यात टाकूया आपण गरम मसाला. थोडंसं जरा गरम मसाला की नाही मी जास्त टाकलेलं आहे. हे बघा किती पातळ आहे बघा तुम्ही. हे असं ना पातळ पाहिजे, एकदम घट्ट असेल ना मग ते सूपसारखं नाही वाटत, मग असं वाटत नाही कालवण आहे म्हणून तसं. आता अजून जरा मी आटवणार हे थोडंसं. आता पूर्ण तयार झालं ना का तुम्हाला मी दाखवते. अजून शिजू चांगलं, जितकं शिजेल ना तितकी चव आपली वाढते. आणि हे बघा हे आपलं चिकन मसाला हे पण तयार झालेलं आहे. ह्यात पण मी आता गरम मसाला टाकला. बघा हे कसं घट्ट आहे बघा. आता हे थंड झालं ना थोडंसं की अजून ते घट्ट होऊन जाणार. वडा वडा हे बघा इन्स्टंट वडे आपले.
पटापट वडे. पहिला वडा मात्र खराब झाला. खराब म्हणजे हा बघा फुलला नाही. तेल ना गरम नव्हतं ना त्याच्यामुळे जरा चिपकला कढईला. फुलला नाही तो, हा फुलला. नाही नाही तेल ना थंड होतं झालेलं. आता सगळं जेवण झालेलं आहे. आता फक्त आपले वडेच राहिलेले आहेत. आणि आमच्याकडे सगळ्यांना आता भूक लागलेली आहे. पटापट वडे. वडे बघितला भूक लागते. चिकन वडे कोणाला आवडत नाही, कोणाला भूक नाही लागत. चला मग कांदा यांना कापून रेडी करा. कापते लगेच मग जेवायला वाटतं. आणि हे बघा आपलं ताट बघा तयार झालंय. हे बघा हे कोंबडी वडे, जोडला कांदा, भात आणि हा बघा हा रस्सा जो मी तुमच्याशी शेअर केला ना तो, आणि हे आपला चिकन मसाला. अशी आपली ही मालवणी थाळी मस्तपैकी. तर आत्ताच बघा सगळं किचन वगैरे माझं आवरून झालं आणि आता जरा बसलोय गप्पा मारत. गटारीबद्दलच आमचं बोलणं चालू होतं. आणि समोर वाघ्या आणि शेरू आहेत. म्हणजे आज खरी गटारी कोणी साजरी केली ना ते तुम्हाला मी दाखवते. खरी खरी गटारी. मगाशी काय झालं की एकीकडे वडे करत गेली आणि मग कुणालला जेवायला वाढलं. आणि सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू ह्यांना जेवायला दिलं होतं. नंतर कुणाल बसला जेवायला आणि नंतरला मग कुणालचे बाबा. असं म्हणजे एकत्र आज काय बसून जेवायला असं मिळालं नाही, कारण गरम गरम वडे एकीकडे होते आणि थोडासा असा उशीर पण झाला. त्याच्यामुळे मग ह्यांना सांगितलं तुम्ही एकेकाने बसा जेवायला. पण खरी गटारी आमच्याकडे आज कोणी साजरी केले ते तुम्हाला मी दाखवते, बघा तुम्ही. हे बघा हे आमच्याकडचे दोन आहेत ना वाघे आणि शेरू, यांनी आज खरी गटारी साजरी केलेली आहे. बघा कसे पडलेले आहेत ते उत्ताने. त्यांना अजिबात शुद्ध नाहीये. हां शेरू तर बघा, शेरू इतका गाढ झोपेमध्ये कधीच नसतो. तो अजून गाढ झोपून गेलाय. इतकी त्यांनी गटारी आज साजरी केलेली आहे. बघा वाघ्या पण बघा कसा उलटा होऊन पडलेला आहे. आम्ही मगापासून त्यांच्याकडे बघून बघून आम्हाला हसू येते. म्हटलं हे खरे गटारी साजरी म्हटलं करणार आहे. आणि आमच्याकडे हे बघा आमची रोज गटारी असते. आमचं नाही नाही जेवणाचा म्हटलं रिव्ह्यू द्या, काय कसं झालेलं काय. जेवणाचं काय रिव्ह्यू. वडे मटण म्हटलं तर काय होतं ते मालवणी माणसाचं खास जेवण आमचं. एकदम टेस्टी झालं होतं ना, मस्त झालं होतं आजचं जेवण, एकदम छानच. गटारीचं जेवण चांगलंच असतं सगळ्यांना. नाही पण आपल्या लक्षात होतं का? आपल्या लक्षात नव्हतं. काल मित्र म्हणजे फोन केला तेव्हा लक्षात, का आपल्याला इथे कुठे काय लक्षात राहते. माहितीच पडत नाही इथे काय सणवार काय. काल माझ्या मित्राचा फोन आला रात्री तेव्हा माहिती. आणि तो बघा कुणाल कसा बसलाय सोफ्यावर, दिसत पण नाहीये तो. त्याचा आपल्या मोबाईलमध्ये काय सिरियल बघणं चालू आहे. म्हणजे चांगलं झालं ना जेवण वगैरे, एकदम मस्त झालं. जांभ्या येईपर्यंत जेवण झालेलं आहे. ते काय त्यांचं एकदम मस्त. काय प्रश्नच नाही बोलायचा. मी मगाशी तर बोलली की नाही आल्या आल्या घरामध्ये. आज कुणालच्या बाबांचा तुम्ही लुक बघा, एकदम छान दिसतात की नाही. म्हणजे मगाशी ते बाजारात आले ना तेव्हाच मी त्यांना म्हणाले की एकदम मस्त दिसायला, एकदम छान दिसतात. छानच आहे. काय बोलली की नाही मी? म्हणजे मी बोलते बिंदास, मी अशी लाजत नाही. नवऱ्याला म्हणजे चांगलं पटकन आपलं आलं मनात का बोलून टाकायचं, असं मनातल्या मनात ठेवायचं नाही. ते नाही बोलत. मी बिंदास आहे. तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून मला मी कशी हे करते ते लाजतात. तर चला मैत्रिणींनो, आता व्हिडिओ आपला इथेच एंड करूया. आता जेवण की नाही रात्रीचं आहे, त्याच्यामुळे रात्री मला आराम आहे जेवणाचा. 2 वेळेचं जेवण आत्ता करून घेतलेलं आहे. व्हिडिओ आजचा आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी आजची आवडली असेल नक्की ट्राय करून बघा. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.